शत्रू भुकेचा होऊन घेतो विसावा मातीत शत्रू भुकेचा होऊन उठे कवळ घेऊन दाणेदार खरं पुस भुक्या जगताला देतो घासातला अर्धा घास भुक्या जगताला देतो घासातला अर्धा घास भुकेलेल्या जगताला घासातला अर्धा घास दिला जगाचा अन्नदाता जगाचा पोशिंदा मात्र रणच्या उन्हात राबतो शेतात धारा वर्षाच्या घामाच्या चिंब भिजतो मनात माती होऊन आशेने पावसाला हात देतो मातीतून उगवल्या लेकरा मायेचा हात देतो मातीतून उगवल्या लेकरा मायेचा हात देतो उर उन्नत ठेवणी दान देवाला मागतो उर उन्नत ठेवणी दान देवाला मागतो थेंबभर पाण्यासाठी थेंब होऊन जगतो थेंबभर पाण्यासाठी थेंब होऊन जगतो ढेकळाचा त्याचा जीव फुटू पाहतो दारात थेंब थेंब धारा त्याला फुल पाडून जातात थेंब थेंब धारा त्याला फुल पाडून जातात हात मायेचा फिरतो सदा त्याचा पिकावर झाड सावलीचा दाता आहे सुगाला आधार दानशूर बाप माझा दान भुकेचे करतो स्वतः राहून उपाशी पोट जगाचे भरतो स्वतः उपाशी राहून जगाचे पोट भरणारा जगाचा अन्नदाता जगाचा पोशिंदा जगाचा बाप मात्र एक दिवस नावमेद होतो निसर्गाच्या ओकुबेला सतत शासनाच्या होणाऱ्या बाजारपेठातील हस्तक्षेपाला तो आत्महत्या करण्यासाठी निघतो पण येण्यात एका वेड्या कवीला मात्र रावत नाही तो म्हणतो थांब बळीराजा घेऊ नको फाशी कोण सांभाळील तुझ्या लेकराशी शोषणे दुष्काळ कपडाला मिळे अरे खाऊनी जगला अंबाडीची पिढे झाली हिरवी क्रांती जिस आले बरे बांधाकुनी वाहे प्रगतीचे झरे युरिया सल्फेट महागले भारी नकली बियाणे तुझा घात करी अरे कोपला निसर्ग शिरावरी फवारा निकामी किडे पोट भरी पिकवणी मोती हाती गोटे माती कलयुगी हीच वामनाची नीती सोड खोटी आशा कुणी नाही वाली करू नको वाऱ्याच्या हवाली खाऊ नको हाय हाती घे उभारी अरे उगवेल सूर्य उद्याचा सूर्य तुझ्या दारी उगवणार आहे तू आत्महत्या करू नकोस असं तो वेडा कवी त्या बळीराजाला सांगतो परंतु तो कुणाच ऐकत नाही तो आत्महत्या करतो परंतु त्याला त्याच्या आत्महत्येचा पश्चाताप होतो तो म्हणतो आपण चुकलेलो आहोत पण आपल्या बांधवांनी हे करायला नको म्हणून जणू तो आपल्या बांधवांना सांगतो मी मृत शेतकरी बोलतोय माझी व्यथा तुम्हासमोर मांडतोय काल तुम्ही गेलो विष पिऊन डोलीवरील कर्जाचे ओझे मागे ठेवून दुष्काळ पडला काळ बुडाला पाऊस न पडला सावकार आला काळजात धमाका झाला पैसा देवा जमीन दे दम भरून गेला घरी गेलो विचार केला विषाचा प्याला रिता केला क्षणभंगुर तो विचार मात्र अविचार ठरला माझ्या चिमुकल्यांचा आधार मीच गमावला जीवन संगिनीवर पहाड तुटला शेतकऱ्याच्या पोराच्या हातात असून सत्ता शेतकरी करतो आत्महत्या बळीराजा थांबव हा भयानक खेळ थोड्याच दिवसात जाईल तुझ्यावरील ही वाईट वेळ थोड्याच दिवसात तुझ्यावरील ही वाईट वेळ जाणार आहे त्यामुळे तू हे भयानक कृत्य करू नकोस तुझा संसार वाड्यावर सोडू नको परंतु तो मात्र गेलेला असतो इहलोकाची यात्रा संपवलेली असते व्यथास्त झालेला असतो आपल्या संसाराचं जीव त्याने आपल्या लहानल्या पोराच्या खांद्यावर ठेवलेला असतो ज्याची क्षमताही नसते संसार आणि शेती पुढे घेण्याची ज्याची क्षमता नसते लटपटत्या पायाने ते पोरग ज्या वेळेला बैल चुकतं आऊत हातामध्ये घेतं खांद्यावर चाबूक ठेवतं आणि आपल्या काळ्या आईच्या दिशेने ब्रॉडच्या दिशेने चालतं
त्यावेळेला त्याला आधार देणारे असते त्याची ती तरुण परंतु वृद्ध झालेली ती माता. आपल्या पोराच्या पाठीमागे ती माता चालत असते. आऊत पुढे चाललेलं असतं, शेतामध्ये जातं, आपल्या पोराला आधार द्यायचा असतो. ती म्हणते, पोरा जरा जपून, वडीव फार सुटलंय, आकाशात खंडरलंय, अंधारून आला हाय, इजचा गडगडाट मोठा हाय, वावतळीचा जोर हाय. पोरा आऊत जरा दमान हा, उद्याचा दिवस आपलाच आहे. अरे एखादा बिगार राहू दे, एखादा बिगार राहू दे, येळा तू गेलीच नाही, काम काय जन्माला काय ते कधी संपायचं नाही. पोरा आऊत जरा दमान हा, उद्याचा दिवस आपलाच आहे. अरे पान तुझ्या रान घेतलं, अरे पान तुझ्या रान घेतलं, खणून खणून वाफ केलं, दगड थोडं उचलून झाडं पेड उभी केली. पोरा आऊत जरा दमान हा, उद्याचा दिवस आपलाच आहे. अरे बा तुझा वाघ होता, मनगटात त्याच्या जोर होता, गुरात त्याच्या खास होता, भरली घागर दातात धरून समध्या गावाला येणा मारत होता. 12 बैलाचा नांगराचा मोठा पेनारा तुझा भाव होता. पोरा आऊत जरा दमान हा, उद्याचा दिवस आपलाच आहे. अरे खारकवाणी झिजली म्या, चित्त मातून सोडली नाही, घराण्याच्या इब्रतीला तडा कधी जाऊ दिला नाही. कड्यावर येणाऱ्याला रित्या हातानं कधी धाडलं नाही, घरी येणाऱ्याला रित्या पोटाने कधी पाठवलं नाही. पोरा आऊत जरा दमान हा, उद्याचा दिवस आपलाच आहे. अरे गावात कसं राहायचं आहे तुला सांगायला नको आहे, पण वेल्या आईचं आकडा आहे ते गप्प राहणार नाही. मिठाची जाण ठेव, कष्टाची शिदोरी मोठी आहे. अरे येणाऱ्या संकटाला काय आईची ढाल आहे, येणाऱ्या संकटाला काय आईची ढाल आहे. पोरा जरा जपून वळीव फार सुटलंय, आकाशात धडधडतंय, अंधारून आला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराज, जय जवान, जय किसान.